च्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फळपीक विमा नुकसान भरपाईची रक्कम त्वरित मिळावी या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे ढोल बजाव कृषी मंत्री भगाव आंदोलन छेडण्यात आले आहे। पाहूयात। नोव्हेंबर 24 सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 44,000 शेतकऱ्यांनी जवळजवळ 14 कोटी रुपये आंबा आणि काजू विमा हप्त्यापोटी भरलेले आहेत। 30 जूनच्या पूर्वी रक्कम मिळणं आवश्यक होती। जवळजवळ विम्याची नुकसान भरपाईची रक्कम 150 कोटी रुपये होते। शासनाकडनं पाठपुरावा करून त्याचा डाटासुद्धा आज विमा कंपनीकडनं घोषित झालेला नाही आहे आणि म्हणून या विमा कंपनीकडनं पैसे मिळावेत, विमा कंपनी या जिल्ह्यातनं हद्दपार व्हावी आणि शासनाच्या कृषी मंत्र्यांना या ठिकाणी त्यांचे कान उघडावेत, प्रशासनाचे कान उघडावेत, त्यांना जाग आणण्यासाठी आणि दिवाळीपूर्वी हे पैसे मिळण्यासाठी आजचे महाविकास आघाडीच्या वतीने ढोल बजाव आंदोलन आहे। जर उद्याच्या दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले नाही तर उद्या शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि निश्चितच शेतकरी त्या पद्धतीने आंदोलन आपल्या हातात घेतील आणि या सरकारला आणि विमा कंपनीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही। खरं तर आम्ही सातत्याने गेले 2-3 महिने विमा कंपनीने आमचा जो डाटा आहे तो आम्हाला द्यावी मागणी करतोय। पालकमंत्र्यांच्या कालच्या मीटिंगच्या आधी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या कंपनीला आम्ही बॅकलिस्ट करतो। कालची बैठक ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी होती की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी त्या विमा कंपनीला बॅकलिस्टमधून बाहेर काढण्यासाठी होती, हा प्रश्न आहे। आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये पहिलं काय झालं की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी त्या विमा कंपनीला बॅकलिस्टमधला मुभा द्यायची आणि किती दिवस या ठिकाणी काल त्याची बैठक झाली होती आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे। याआधी सुद्धा आम्ही सातत्याने ज्या बैठका आम्ही पाठपुरावा करत असताना पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या, परंतु या बैठकीला त्यांनी म्हणजे बैठका आधी खरं तर उशिरा घेतल्या आमच्या आंदोलनानंतर, कारण हे पैसे 2 महिन्यापूर्वी जमा झाले होते, परंतु हे पैसे न झाल्यामुळे आमचं आंदोलन आज आहे म्हणून काल आंदोलन घेतलं। काल त्यांनी बैठक घेतली, त्या बैठकीत खरं तर जाहीर केले पाहिजे होते पैसे, आजपासून अकाउंटमध्ये लोकांची सुरुवात झाली पाहिजे होती। त्यामुळे आमच्या आंदोलनामुळे कालच्या बैठकीचा नुसता फार्स झालेला आहे। त्यांना जाग आणण्यासाठी इथपर्यंत ढोल बजाव आंदोलन करावं हेच खऱ्या अर्थानं सरकारचं अपयश आहे। आपल्याला सर्वांना माहितीच आहे की मागचे कृषी मंत्री कशा पद्धतीनं पायउतार झाले, त्यांच्याही पलीकडे हे कृषी मंत्री एवढे नालायक आहेत त्यांना ह्या ठिकाणी क्षणभरही सत्तेमध्ये राहण्याचा कुठचाही अधिकार नाही। मगासपासून पीक विम्याबद्दल आमचे सत्तेची सावध असतील, वैभवजी नाईक असतील आणि प्रत्यक्षपणे सर्वृत्त मांडून सांगितला की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 44,000 पेक्षा जास्त शेतकरी ज्यांचे शेतीचे विम्याचे पैसे आजही या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जात नाही, मात्र सत्तेमध्ये असणारे सत्ताधीश मात्र सांगत आहे की येत्या 8 दिवसामध्ये आम्ही पंचनामे करू, येत्या दिवाळीपूर्वी आम्ही ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी विम्याचे पैसे देऊ, या ठिकाणी नुकसानीचे पैसे देऊ। मात्र कुठच्याही प्रकारची हालचाल किंवा कुठच्याही प्रकारचं बजेट किंवा कुठच्याही प्रकारचं खास अधिवेशन यांच्याकडून या ठिकाणी होताना दिसत नाही। या विमा कंपनीची या विमा कंपनीला हद्दपार झालंच पाहिजे, पण ती हद्दपार करण्यापूर्वी या पालकमंत्री असतील, या सरकार असेल, या सरकारने या आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचे विमा कंपनीचे पैसे घेऊन शेतकऱ्यांना पैसे देऊन या विमा कंपनीच्या पुढावर लाथ मारून हाकलून दिली पाहिजे। तसंच या कृषी मंत्री जे आहेत यांना सुद्धा या पदावर राहण्याचा अधिकार नाही आहे, कारण ते आपल्या भागापुरता बघतात। हा एवढा महाराष्ट्र पडलाय, ओला दुष्काळ पडलाय, तरी या दुष्काळग्रस्त लोकांना कुठलीही मदत मिळत नाहीये। इथून जर या दिवाळीच्या आतमध्ये विमा कंपनीने जर पैसे दिले नाहीत शेतकऱ्यांचे तर येणाऱ्या काळात दिवाळीनंतर महामोर्चा या जिल्ह्यामध्ये कलेक्टर जिल्हा अधिकारी ऑफिसला कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला बसू देणार नाही आणि तसं झाल्यास आम्ही सगळ्या यांच्या खुर्च्या खाली करून त्यांच्यावर आम्ही कायमस्वरूपी असा आंदोलन उभं करू। त्यांच्या सोबत जो काय दुर्व्यवहार केला जातोय त्याचा आवाज उठवण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे। शेतकरी आंबा आणि काजूसाठी पीक विमा उतरतो, कशासाठी उतरतो? शेतकऱ्याकडे जास्त पैसे झालेत म्हणून ते विमा कंपन्यांना देत नाही। आपली जी बागायती आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो
खतांचा खर्च असतो, औषधांचा खर्च असतो, लाखो रुपयाचा खर्च करून जर ते पीक चांगल्या पद्धतीने आलं नाही, ते पीक हवामानाच्या बदलामुळे जर त्याचं नुकसान झालं तर ती नुकसान भरपाई कुठेतरी भरून यावी यासाठी पीक विमा उतरला जातो. हा हक्काचा पीक विमा आज लोकांना मिळालेला नाही. गेली 2-3 वर्ष हे असा प्रकार होत आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा हा पीक विमा नुकसानाची भरपाई ही गणेश चतुर्थीच्या पूर्वी मिळत होती. आज ही दिवाळी आली तरी मिळालेली नाही. जो शासनाचा विमा कंपन्यांबरोबरचा जो करार आहे किंवा विमा कंपन्यांचा IRDAच्या रूल प्रमाणे जो आहे, जे जोखीम संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत म्हणजे 15 मेला ही जोखीम संपते, त्यानंतर 1 महिन्यानंतर ही नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. म्हणजे 15 जून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.